नमस्कार. नमस्कार सर. आपलं नाव मॅडम? माझं नाव सौ प्रीती विनोद वासकर, राहणार पळशी, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ. आणि आपला जॉब आहे का? सर हो, मी एक पर्सनल शाळेवर शिक्षिका म्हणून काम करते. बरं. आणि तुम्हाला आजार काय होता? मला सर्दीचा खूप आजार होता सर. मला ॲट अ टाईम 50 ते 60 शिंका यायच्या. तर मी म्हणजे खूप त्रास होता जास्त. ते शिंका आल्याच्या नंतर माझे नाक जे आहे ते नाकपुडा दोन्ही पण ब्लॉक व्हायच्या. तो नसल ड्रॉप टाकल्याशिवाय काही रिलीफ होत नव्हतं सर. हा आजार केव्हापासून आहे तुम्हाला? मला जवळपास 2 वर्षापासून आजार होता सर हा. आणि याच्यामध्ये आपण इलाज केला असेल प्रायव्हेटमध्ये काही? केला डॉक्टरकडे दाखवलं सर. म्हणजे एक आयुर्वेदिक पण केला. ती मोहाची पोळी वगैरे डॉक्टरांनी सांगितली होती बांधायला, ती पण बांधून पाहिली, पण काही एवढा असर नाही झाला तसा. आणि मग कशामुळे तुम्हाला आज आराम पडला? मला एक आमचे काका आहेत, युवराज पटाले, पळशीमध्येच राहतात. त्यांनी मोअर पॉवरविषयी माहिती दिली आणि त्यांनी सांगितलं की याचे बेनिफिट काय काय आहे. तरी सुरुवातीला 4-8 दिवस त्यांनी सांगितलं, पण मग जरा प्रोडक्ट कॉस्टली असल्यामुळे आम्ही काही एवढं हे केलं नाही. त्यानंतर टाळाटाळ केली. टाळाटाळ केली. आणि दुसरी गोष्ट त्यांनी मला एवढं सांगितलं, "तू माझ्या विश्वासावर घेऊन जा म्हणे, लागल्यास तू पैसे तुला जेव्हा वाटेल तेव्हा दे." आणि मी ते मोअर पॉवर घेतलं. आज 1 महिना झाला मला ते घेऊन. तर मला एवढं रिलीफ आहे सर. 8 दिवसानंतर माझा ड्रॉप अजिबात बंद झाला. आत्ता मला सर्दी झाली. मला 50-60 शिंका आल्या, पण मला ड्रॉप टाकण्याचं काही काम पडलं नाही. छान छान छान. हां. आणि आपल्या साहेबांना, तुमच्या मिस्टरांना पण आजार होता म्हणे? हां. त्यांना एक 2017मध्ये सर ते 27-28 फुटावरून पडलेले होते झाडावरून. अच्छा. तर त्यांना थोडंसं हाताचा आणि छातीचा प्रॉब्लेम होता. बरं. तर बाईकवरून जर ते 20 किलोमीटर जरी गेले, तर टोटल त्यांचा हात दुखायचा किंवा म्हणजे हात उचलायला पण त्यांना खूप त्रास व्हायचा. पण जेव्हापासून हे मोअर पॉवर घेत आहेत ते, तर हिबारी मोअर पॉवर. हिवारी मोअर पॉवर घेत आहेत, तर त्यांना खूप रिलीफ आलं आहे. आता त्यांची ड्युटी समजा दिग्रस टू पळशी करतात ते, पण आता त्यांना त्रास नाही आहे सर. छान छान हां. छान. धन्यवाद ताई. आपण सुंदर अशी मुलाखत दिली आणि मोअर पॉवर प्रोडक्टबद्दल सुंदर असं स्वतःचे अनुभव सांगितले, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर. तसं तर मला थँक्यू मोअर पॉवरला आणि त्यांच्या टीमला म्हणायला पाहिजे, कारण आम्ही एवढे त्रस्त झालो होतो त्याच्यामधून. तर एकदम आता रिलीफ मिळालं. तर थँक्स टू ऑल मोअर पॉवर टीम. ओके. धन्यवाद ताई.